देवगड येथील बीएलओ आणि एसआयआर प्रशिक्षण वर्गात कणकवलीचे प्रांताधिकारी जगदीश कातकर यांनी शिक्षकांना उद्देशून अपशब्द वापरल्याच्या रागातून जिल्हाभरातील शिक्षक संघटनेने सोमवार येथील प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडलं। प्रांताधिकारी जगदीश कातकर यांचं निलंबन होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नसल्याचा इशारा जिल्हाभरातून दाखल झालेल्या शिक्षकांनी दिलाय। आंदोलनादरम्यान शिक्षकांनी प्रांताधिकारी कातकर यांच्या विरोधात घोषणाबाजीही केली। कातकर यांच्यावर कारवाई न झाल्यास बीएलओचं काम करणार नाही असा इशाराही शिक्षकांनी दिलाय। आंदोलनात राज्य सरकारी समन्वय समितीचे जिल्हाध्यक्ष राजन कुरगावकर, राज्यस्तरीय पदाधिकारी सखाराम सकपाळ, राजन वालावलकर, उदय शिंदे, सयाजी पाटील, भाई चव्हाण, शिक्षक समिती जिल्हाध्यक्ष विठ्ठल गवस, अखिल भारतीय शिक्षक संघाचे राज्य कार्याध्यक्ष मल देसाई, शिक्षक भारतीचे राज्य कार्याध्यक्ष संजय वेतुरेकर, कास्ट ट्राइब कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष संदीप कदम, मुख्याध्यापक अध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष वामन तर्फे, प्राथमिक शिक्षक समिती महिला आघाडी जिल्हाध्यक्षा निकिता ठाकूर यांच्यासह जिल्हाभरातील शिक्षक सहभागी झाले होते। कर्मचारी कुणाचा गुलाम नाही, सर्व कर्मचाऱ्यांना सन्मानाने वागणूक, सर्व कर्मचाऱ्यांचा सन्मान, जे सन्मान करत नाहीत अधिकारी त्यांचं काय करायचं? काय अधिकाऱ्यासाठी हा अधिकारी हे अधिकारी महत्वाचे वाटतायत। या जिल्ह्यातले कर्मचारी महत्वाचे वाटत नाहीत त्यांना, आणि ह्या अधिकाऱ्यांचा संरक्षणाची यंत्रणा राबलेली आहे महसूलची, असं माझं ठाम मत आहे। तेव्हा त्यांना वाचवण्यात तुम्हाला त्या चुकीच्या अधिकाऱ्यांचा पाठीशी घालणार असाल तर जरूर घाला, पण जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही। दिनांक तुम्ही आंदोलनाचा पाठिंबा देताय काय? दिनांक 25 जून 2026 रोजी देवगड या ठिकाणी या विभागाचे प्रांताधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जी बीएलओच्या कामाच्या संदर्भामध्ये बैठक आयोजित केली गेली होती। या बैठकीमध्ये या तालुक्यातील बहुतांशी शिक्षक आणि इतर केडरचे सगळे कर्मचारी त्या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित होते। ही बैठक सकाळी सुरू झाल्यानंतर बराच वेळ त्या ठिकाणी बैठक सुरू होती। बैठक सुरू असताना या विभागातले या तालुक्यातले सर्व आमचे शिक्षक आणि कर्मचारी सकाळी शाळा करून त्या बैठकीसाठी त्या ठिकाणी उपस्थित होते, आणि अशा ठिकाणी उपस्थित असताना भले त्यांना चहा घ्यायचा असेल किंवा अन्य काही खायचं असेल यासाठी सुट्टीची आवश्यकता होती, पण ही सुट्टी मागत असताना या विभागाचे जे प्रांताधिकारी आहेत या प्रांताधिकाऱ्यांच्याकडे परवानगी मागितल्यानंतर त्या प्रांताधिकाऱ्यांनी संबंधित सेवकांच्या बाबतीमध्ये अपशब्द वापरले की जे अपशब्द आपण शक्यतो वापरतच नाही, म्हणजे हरामखोरसारखे अपशब्द वापरले। खरं तर असा अवमानजन्य प्रकार त्या ठिकाणी या प्रांताधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी घडलेला आहे, आणि अशी अपमानास्पद वागणूक देणारे जर असे क्लास 2चे क्लास 1चे अधिकारी जर आम्हाला मार्गदर्शन करणार असतील आणि आमच्याकडून काम करून घेणार असतील तर अत्यंत चुकीची गोष्ट आहे। खरं तर आम्ही शिक्षण विभाग म्हणून किंवा शिक्षक म्हणून एकच विनंती शासनाकडे करतोय आता की आमच्यावर शिक्षण विभागाशिवाय महसूल असेल, वित्त असेल, समाज कल्याण असेल, सामान्य प्रशासन असेल, ग्रामविकास असेल, या सगळ्या विभागांचा आमच्यावर दबाव आहे। सगळे विभाग आम्हाला जे आमचे सेवक नोकर समजत आहेत, ही जी पद्धत आहे ती कुठेतरी बंद झाली पाहिजे। शिक्षण विभागाच्या माध्यमातूनच आमच्यावर त्याचं नियंत्रण राहिलं पाहिजे। खरं तर हे महसूलचं आजच बोलले तशातला भाग नाही, हे इतकी अडवणूक आमच्या लोकांची करतात। निवडणुकीच्या काळामध्ये जर आम्ही बघितलं, आमच्या एखादी महिला भगिनी एखादी ऑर्डर कॅन्सल करायला गेली, अजिबात जमणार नाही, तुम्ही आहे तिथं हजर व्हायचं नाही, तुमच्यावर कारवाई केली जाईल। हे दमदाटीची भाषा करणं, आगाऊपणाची भाषा करणं, या ज्या गोष्टी या महसूल विभागामार्फत निश्चितपणानं चालू आहेत, या चालू नयेत। आणि या पुढच्या काळामध्ये असे अधिकारी जर आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील तर या अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये यापेक्षाही अधिक भव्य दिव्य आंदोलन या पुढच्या काळामध्ये केलं जाईल। आम्ही या निमित्तानं, या जिल्ह्याच्या निमित्तानं या ठिकाणी एवढीच मागणी करतोय की असे जे जास्त लोकांना त्रास देणारे अधिकारी आहेत, लोकांचं मानसिक खच्चीकरण करणारे अधिकारी आहेत, यांना कुठेतरी शासन स्तरावरनं शिक्षा ही झाली पाहिजे, आणि अशी शिक्षा झाली पाहिजे की त्यांना त्याची कायमस्वरूपी जाणीव राहिली पाहिजे। अनेक मस्तवाल अधिकारी या विभागामध्ये काम करत आहेत आणि ते नाहक आम्हा लोकांना त्रास देत आहेत। मी एवढंच या निमित्तानं सांगेन की जर त्यांनी हे ऐकलं नाही आणि या पुढच्या काळामध्ये त्यांच्यामध्ये जर बदल झाला नाही तर मी सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांनाही या निमित्तानं तुमच्या निमित्तानं विनंती करेन, असे जर अधिकारी लोकांना त्रास देणार असतील तर या पुढच्या काळामध्ये महसूल विभागामार्फत आयोजित केलेला कुठलाही कार्यक्रम, कुठलीही योजना आणि कुठलंही काम या पुढच्या काळामध्ये इतर कर्मचारी आम्ही करणार नाही, अशी आमची ठाम भूमिका आहे। मी राज्याचा शिक्षक समितीचा नेता म्हणून या ठिकाणी खरंच राहिलो आहे, आणि राज्याच्या वतीनं आज मी या सर्व सिंधुदुर्गवासियांना मनापासून खूप खूप पाठिंबा देतोय। एवढंच नाही
तर आज या ठिकाणी हे आंदोलन होतं आहे. अशाच प्रकारे आम्ही राज्यभरामध्ये सर्व तहसील प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व ठिकाणी राज्यभरामध्ये मी आज निवेदन देऊन या गोष्टीचा निषेध करतोय. मी आपणा सर्वांच्या वतीनं प्रांताधिकाऱ्यांना एवढीच विनंती करेन की आपल्या वर्तणुकीमध्ये निश्चितपणानं बदल करा, लोकांना चांगल्या प्रकारची वागणूक द्या, अन्यथा या पुढच्या काळामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचं सहकार्य आमच्याकडनं निश्चितपणानं होणार नाही. जिल्हाधिकारी महोदयांनी याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि त्यांच्यावर जी काही कारवाई करायची ती कारवाई करावी आणि आम्हाला दिलेल्या अपमानाचं निश्चितपणानं कुठेतरी त्याचं परामर्शन करावं, अशा प्रकारची विनंती या निमित्तानं त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना सुद्धा करतो. आणि या आंदोलनाला राज्याच्या वतीनं पूर्ण 100% राज्यातल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो. 25 जूनला देवगड येथे BLO आणि SIRचं प्रशिक्षण चालू होतं. या प्रशिक्षणादरम्यान जवळजवळ 300-350 माझ्या माहितीप्रमाणे कर्मचारी उपस्थित होते आणि सगळे कर्मचारी विशेषतः शिक्षक सकाळी 5 ते 7च्या दरम्यान बाहेर पडून शाळेत गेले होते आणि शाळेतून ते डायरेक्ट त्या तहसील कार्यालयात गेले होते. दुपारी 2:30पर्यंत प्रशिक्षण चालू होतं आणि प्रशिक्षणादरम्यान मधल्या कालावधीमध्ये काही खाण्यापिण्याचं पण दिलं नव्हतं. त्यांनी खुलाशामध्ये म्हटलं की चहा पाणी दिली, पण ते खोटं बोलत आहेत. आणि या अनुषंगाने तिथले शिक्षक समिती तालुकाध्यक्ष जयेंद्र चव्हाण यांनी त्या ठिकाणी आम्हाला शॉर्ट ब्रेक द्यावा अशी विनंती केली. विनंती केल्यानंतर त्यांना तुम्ही जा म्हटलं आणि जा म्हटल्यानंतर या हरामखोर इकडे ये, तुला सस्पेंड करणार, याला सस्पेंड करणार आहे अशी उद्धट वर्तणूक केली. मुळात खरं म्हणजे हे जे प्रांताधिकारी आहेत जगदीश कातकर, हे जगदीश कातकर प्रांताधिकारी यांचा हा पहिलाच प्रताप नाही आहे. तर निवडणुकीदरम्यान या ठिकाणी कणकवलीमध्ये सुद्धा त्यांचा असंच उद्धटपणा त्यांनी बऱ्याच कर्मचाऱ्यांशी, महिला व कर्मचाऱ्यांशी त्यांनी केलेला होता. या जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये असे अनेक अधिकारी आहेत जे अधिकारी हाताखालच्या कर्मचाऱ्यांना सापत्नपणाची वागणूक देतात, त्यांचा स्वाभिमानाला ठेच पोचवेल, त्यांना त्रास होईल, त्यांच्या भावना दुखावल्या जातील असं वर्तन करतात. त्यांना असं वाटतं की कर्मचारी जे आपल्या हाताखालचे असतात ते आपले गुलाम आहेत, आपले ते घरचे कर्मचारी, घरेलू कामगार असं त्यांना वाटतं आणि तशा पद्धतीने त्यांचं ते वर्तन करतं. हे वर्तन जे आहे ते निषेधार्ह वर्तन आहे. अशा अधिकाऱ्यांच्या बाबतीत निषेध व्यक्त करण्यासाठी हे आंदोलन आहे. या अधिकाऱ्यांच्या बाबतीत असे जे अधिकारी आहेत, विशेषतः हे जगदीश कातकर यांनी जे वक्तव्य केले ते या जिल्ह्यातील तमाम कर्मचाऱ्यांच्या भावना दुखावणारे आहेत, भावनाला ठेच पोचवणारे आहेत. त्यामुळे या जिल्ह्यातील कर्मचारी समन्वय समितीच्या माध्यमातून आम्ही या अशा अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि जर या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही किंवा या अधिकाऱ्यांची आम्ही हकालपट्टीची मागणी करतोय, त्यांच्यावर कारवाईची मागणी करतोय. आम्हाला फक्त एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय, एखाद्या कर्मचाऱ्यावर जर एखाद्या अधिकाऱ्यांच्या समोर जर आता अधिकारी कर्मचारी जर चुकीचं काहीतरी बोलला तर त्या कर्मचाऱ्यावर ताबडतोब कारवाई केली जाते, त्यांच्यावर कारवाईची नोटीस दिली जाते. अधिकाऱ्याने काय वेगळं असतात, अधिकाऱ्यांना काय वेगळे नियम असतात आणि कर्मचाऱ्यांना काय वेगळे नियम असतात. हे असे उन्मत्त अधिकारी आपल्या भाषेच्या जोरावर कर्मचाऱ्यांच्या भावना दुखावतात. मग त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात ज्येष्ठ अधिकाऱ्यांनी आमची विनंती होती की त्यांना खरं म्हणजे त्यांना कारण न दाखवा पहिली नोटीस दिली पाहिजे होती. त्यांनी खुलासा दिलेला आहे की आपलं दिलगिरी व्यक्त केली असं म्हणतात. काल आम्हाला अधिकृत पत्र मिळालं, 2-3 दिवस आम्ही ऐकत होतो त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, पण कालची दिलगिरी व्यक्त केली 10 तर खोटी आहे. शेवटचं एक वाक्य फक्त दिलगिरी व्यक्त केलं त्यांनी मान्य करतात. त्यांनी दिलगिरीचं व्यक्त मान्य केलेलं आहे. खरं म्हणजे दिलगिरी व्यक्त करून भागणार, त्यांनी माफी मागितलेली. माफी आणि दिलगिरीमध्ये खूप फरक आहे, लक्षात घ्या. आमची तर मागणी होती त्यांनी या ठिकाणी सर्व कर्मचारी या जिल्ह्यातल्या कर्मचाऱ्यांच्या समोर येऊन जाहीर माफी मागावी आणि यांच्यावर कारवाईचे प्रस्तावित करावी. जिल्हाधिकारी महोदयांनी राज्य शासनाकडे कारवाईसाठी प्रस्ताव पाठवावा आणि यांच्यावर कारवाई करावी, एवढीच या जिल्ह्यातील तमाम कर्मचारी समन्वय समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी मागणी करतोय. धन्यवाद. मी राजन कोरगावकर, कर्मचारी समन्वय समितीचा जिल्हाध्यक्ष. कर्मचारी कुणाचा गुलाम नाही, कर्मचारी कुणाचा गुलाम नाही, सर्व कर्मचाऱ्यांना सन्मानाने वागणूक, सर्व कर्मचाऱ्यांचा सन्मान. जे सन्मान करत नाहीत अधिकारी त्यांचं काय करायचं. कणकवली प्रांताधिकारी जगदीश कातकर यांनी असंविधानिक वक्तव्य केल्याच्या विरोधात शिक्षक संघटना असेल किंवा जिल्हा परिषदेच्या संघटना आहेत त्यांनी कणकवली प्रांत कार्यालयासमोर जे आंदोलन पकडलं होतं आणि त्याच अनुषंगाने आपण बरेच संख्य शिक्षक देखील आहेत, BLO आहेत,
त्यांनी नेमका काय निर्णय घेतला आहे, काय त्यांच्यामध्ये ठरलं आहे हे देखील विचारूया. मॅडम, तुम्ही BLO आहात, त्या दिवशी नेमकं घडलं आणि आज काय नेमकं संघटनेकडून सांगण्यात आलं आहे? त्या दिवशी खूप असे अपमानास्पद वागणूक दिली गेली कर्मचाऱ्याला. त्याची अवस्था बिकट होती, कारण त्याचं पोटाचं ऑपरेशन झालेलं आहे त्यांचं. तर त्यांना तसं उपास वगैरे ते सहन करू शकत नाही. सकाळी 7 वाजता शाळेत गेलेला माणूस 3 वाजेपर्यंत तिथे 10 मिनटं असताना ते उठले आणि आम्हाला 10 मिनटाचा ब्रेक द्या म्हणाले. तेव्हा वाईट भाषा वापरली गेली तिथे. पण त्यांचं असं म्हणणं की त्यांनी वैयक्तिक कोणाला हेतू पुरस्कार बोललं नाहीये, त्यांनी माफीनामा देखील दिलगिरी देखील व्यक्त केली आहे, पत्र देखील दिलं आहे. काय सांगाल? त्या पत्राला काही अर्थ नाही असं मला तरी वाटतं, कारण एकदा बोलून जखम करून मग त्याला हे करणं बरोबर नाही. म्हणजे हा शब्द एवढा घाणेरडा शब्द होता, अपशब्द होता की तो चुकीचाच आहे, शिक्षक पेशेसाठी चुकीचा आहे. काय नेमकं आता ठरवण्यात आलं या आंदोलनात? आंदोलनात आता 8 दिवसाची मुदत दिली आहे. जर माफी प्रत्यक्षात मागितली तर बहिष्कार घातला जाणार, नाही मागितली तर कशावर, काय नेमकं? BLO कामातून बाहेर पडणार. BLO काम. असं आहे. तुम्ही देखील BLO आहात, काय नेमकी भूमिका असणार? आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून BLOच्या कामामध्ये बहिष्कार घालणार, कारण त्यांचं त्या दिवशीचं वागणं होतं जे आम्हाला ट्रेनिंगसाठी बोलवलेलं. 7 वाजता आम्ही शाळेवर गेलेलो, अक्षरशः म्हणजे आम्ही पाणीसुद्धा पिऊन जात नाही का, कारण मुलं आमची येऊन शाळेच्या दारात थांबलेली असतात आणि आम्ही बरोबर 10ची मीटिंग म्हणून 9:30ला तिथून बाहेर पडलो. बरोबर 10 पावणे 10 वाजता आम्ही मीटिंगला पोहोचलो. आल्यानंतर ते 11 वाजता आले, पण एकालाही विचारलं नाही की तुम्ही काही खाऊन आलात काय, किंवा तुम्हाला पाणी वगैरे हवं का. 3:30 वाजेपर्यंत आमची मीटिंग घेतली त्यांनी. एकदाही त्यांनी विचारलं नाही की तुम्हाला पाण्याची गरज आहे का. एक PPT दाखवत होते, ते तहसीलदार साहेब सांगत होते की वेळ झाला असेल, पण त्यांच्याकडे काहीही नव्हतं असं की एक PPT दाखवून घेऊया. 3:30 वाजले, पण त्यांच्याकडे अजिबात अशी माणुसकी अजिबात नव्हती. कासावीस सगळ्या महिला झाल्या होत्या. काय नेमकं वक्तव्य केलं होतं त्यावेळेस? ते म्हणाले काम करायचं तुम्हाला. आम्ही म्हटलं की शाळेच्या व्यतिरिक्त करायचं की शाळेच्या अंडर करायचं, ते तुम्ही तुमच्या गशींशी बोलून घ्या, तुमच्या पातळीवर तुम्ही काय ते बघा. आम्ही काय सांगणार नाही त्यांना की शाळेच्या वेळेत तुम्ही हे काम करायचं आहे का. सर, कोणता नेमका असंविधानिक शब्द त्या दिवशी उच्चारला गेला आणि त्यानंतर हे सगळं वातावरण? देवगडचे चव्हाण नावाचे शिक्षक आहेत, तर त्यांच्या संदर्भात ते जवळजवळ 350 शिक्षकांच्या समोर त्या शिक्षकाला हरामखोर हा शब्द वापरलेला आहे आणि हा अतिशय चुकीचा असा शब्द आहे. आणि या संदर्भाने आमचं हे आंदोलन आहे आणि यापुढे आमचा सर्व शिक्षकांचा आणि सर्व BLOचा या कामावरती बहिष्कार राहील. पण त्यांनी असं म्हटलंय की मी वैयक्तिक कोणाला म्हटलं नाहीये, तिथे सगळा जो गोंधळ होता त्या दरम्यान त्यांचं वक्तव्य झालं असं देखील त्यांचं एक म्हणणं आहे. त्यांनी दिलगिरीचं एक पत्र देखील जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. दिलगिरीचं पत्र हे त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी स्वरूपात जरी दिलेलं असलं तरी जवळजवळ 500च्या मॉब समोर त्यांनी त्या शिक्षकाचा अर्थात समस्त त्या कर्मचारी वर्गाचा अपमान केलेला आहे. तर त्यांनी सर्वांसमोर म्हणजे या संपूर्ण जनसमुदायासमोर या कर्मचाऱ्यांसमोर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्यासमोर माफी मागितली पाहिजे. जसा की त्यांनी अपमान केला सर्वांसमोर, तशी सर्वांसमोर त्यांनी माफीसुद्धा मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे. हे सगळे जे कर्मचारी, शिक्षक कर्मचारी, अन्य संघटना देखील या आता सहभागी झाले आहेत. प्रांताधिकारी यांनी माफी मागायला पाहिजे होती असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.